सगळी यंत्रणा सगळ्या लोकांचं लक्ष जरांगे पाटलांच्या त्या उपोषणावर केंद्रित झालं. सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी येऊन जरांगे पाटलांचं उपोषण सोडविलं आणि 40 दिवस मराठा आरक्षणासाठी मागून घेतले. या गोंधळामध्ये महाराष्ट्र शासनानं 2 महत्त्वाचे GR पारित केलेत आणि हे दोन्हीही GR बहुजन समाजाचा गळा दाबणारे आहेत. पहिला GR 62,000 सरकारी शाळा खाजगी कंपन्यांना देण्याचा करार, खाजगी कंपन्यांना देण्याची सहमती महाराष्ट्र शासनानं दिलेली आहे. आश्चर्य असं की सन्माननीय उपमुख्यमंत्री फडणवीस साहेबांची विचारधारा केंद्रात ठरते, भाजपाची एक विचारधारा आहे, ते खाजगीकरण प्रायव्हेटायझेशन याचे पुरस्कर्ते आहेत. परंतु महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब हे महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांशी जुडलेले आहेत असं आपण जर मानलं तर यांनीही याला सहमती दिलेली आहे. ज्या महात्मा ज्योतिबा फुल्यांनी, ज्या छत्रपती शाहू महाराजांनी, ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिक्षण हे बहुजन समाजाच्या उद्धाराचं हत्यार मानलं, आता तेच हत्यार खाजगी कंपन्यांना देऊन टाकलं आहे. 62,000 या महाराष्ट्रातील सरकारी शाळा खाजगी कंपन्यांना जातील. खाजगी कंपन्यांचे कायदे तयार आहेत. या कायद्यानुसार एकदा खाजगी कंपनी शाळा चालवायला जर घेतली तर त्यामध्ये महाराष्ट्र शासनाच्या शिक्षण विभागाचे किंवा नोकरी भरतीचे नियम लागू होत नाही, तिथं आरक्षण लागू होत नाही, तिथं रोस्टर लागू होत नाही आणि खाजगी कंपन्या ज्या शाळा चालवत असतील त्यांचे नियम तयार करण्याची मुभा त्यांना आहे आणि ते जे नियम करतील त्याच्यात महाराष्ट्र शासनाला किंवा शासनाला हस्तक्षेप करता येत नाही. मग पगार किती असेल ते ठरवतील, कंत्राटी पद्धतीनं शिक्षक भरती करतील, त्या कंत्राटाची मुदत 5 वर्ष 2 वर्ष 3 वर्ष 10 वर्ष जे काय असेल ते ठरवण्याची जबाबदारी कंपनीची, यात शासनाला हस्तक्षेप करता येत नाही. GPF नसेल, पेन्शन नसेल. एक लक्षात घ्या केवढा मोठा घोळ घातलेला आहे. आम्ही सगळे OBC भांडत आहोत महाराष्ट्रामध्ये आपापलं आरक्षण वाचवण्यासाठी. महाराष्ट्र सरकारनं मागच्या दारानं GRच आणलं की 62,000 म्हणजे एका शाळेमध्ये किमान जर 10 शिक्षक जर आपण निश्चित केले तर 62,000 शाळांमध्ये 62,000 शाळांमधले सगळे शिक्षक हे आता खाजगी कंपन्यांचे नोकर असतील. आणि ह्या कंपन्या कुणाच्या? या कंपन्या आमदारांच्या, खासदारांच्या, यांनी आधीच या कंपन्या रजिस्टर्ड करून ठेवलेल्या आहे. आम्ही गुंतलो होतो मराठा मराठेतर आंदोलनामध्ये आरक्षण मिळावं की न मिळावं याच्यासाठी आणि यांनी हा कायदा पारित करून टाकला, हा GR पारित करून टाकला. जे कंपन्या आहेत या कंपन्या शासनाच्या 62,000 शाळा दत्तक घेणार आहे. म्हणजे काय करणार आहेत? म्हणजे शासन जागेसह, त्याच्या आवारासह, क्रीडांगणासह, त्या वास्तूसह त्या कंपन्याला देऊन टाकणार आहेत. मग त्या कंपन्या तिथं चांगलं सुशोभीकरण करणार आहे, बाथरूम चांगले बनवतील, पंखे नवीन लावतील वगैरे वगैरे वगैरे, सोयी सुखसोयी सगळ्या उपलब्ध करून देतील. मग प्रवेश फी ठरवण्याची जबाबदारी कोणाची? प्रवेश फी ठरविण्याची जबाबदारी कंपनीची. कंपनी ठरवेल त्या प्रवेशामध्ये, त्या प्रवेश फीमध्ये बहुजन समाजाच्या पोराला किंवा कोणालाही प्रवेश घ्यावा लागेल आणि कोणत्याही कोर्टामध्ये दाद मागता येणार नाही कंपनीच्या त्या कायद्याच्या विरोधात. मित्रांनो, केवढा मोठा घोळ आणि केवढा मोठा गळा दाबण्याचं हा GR आहे, लक्षात घ्या. आणि दुसरा महत्त्वाचा GR ज्यामध्ये दुसऱ्यांदा आरक्षण संपुष्टात आणले तो म्हणजे या महाराष्ट्रातील 85 संवर्गातील सगळी पदे खाजगी कंपन्यांच्या माध्यमातून भरण्याचा दुसरा GR महाराष्ट्र शासनानं पारित करून घेतला आहे. या 85 संवर्गातील उपसंवर्ग 138 आहेत. म्हणजे इंजिनियरपासून तर कंत्राटी पद्धतीनं सगळी भरती केल्या जाईल. मग तो क्लर्क असो, मग तहसील ऑफिस असो, नगरपालिका असो, महानगरपालिका असो, निमशासकीय कार्यालय असो की शासकीय कार्यालय असो, यामध्ये लागणारा कर्मचारी वर्ग हा कंत्राटी पद्धतीनं कंपन्या भरतील आणि ही नियुक्ती
पाच वर्षासाठी असेल, कुणाला नियुक्त करायचं हे कंपनी ठरवेल. आणि स्पष्टपणे जी आरमध्ये म्हटलेलं आहे की याच्यामध्ये आरक्षण नाही, आरक्षणाची सोय असणार नाही, हे खुल्या पद्धतीनं होतील. आणि पगार किती, 10,000, 15,000, 20,000 कंपनी ठरवेल ते. एकीकडे आरक्षण वाचवा म्हणून आम्ही भांडत आहोत, आरक्षण मिळावं म्हणून आम्ही भांडत आहोत, दुसरीकडे संविधान प्रदत्त सगळी व्यवस्थाच उद्ध्वस्त करण्याचा घाट या महाराष्ट्रामध्ये घातलंय आणि त्यात ते यशस्वी होत आहेत मोठ्या प्रमाणात. पुंजीवादी वर्ग आणि सत्ताधारी वर्ग यांची जोडगोडी किती मस्त झालेली आहे हे तुम्ही पहा. 200 वर्ष या भारतावर इंग्रजांनी कंपनींच्या माध्यमातून, कंपनी राजच्या माध्यमातून राज्य केलंय. तीच प्रतिकृती नेमकी या भारतामध्ये, या महाराष्ट्रामध्ये आता अस्तित्वात यायला लागली. म्हणून बहुजन समाजातील 18 पगड जातींच्या लोकांनी, सगळ्या आदिवासी, मुस्लिम, अनुसूचित जाती, जनजातीच्या लोकांनी या दोन्ही GR विरोधात मोठं रान पेटवलं पाहिजे. खाजगी शाळा ह्या नफा कमवण्यासाठी असतात आणि नफा कमवण्यासाठी फीस द्यावीच लागते हा सिद्धांत सुप्रीम कोर्टानं एका निकालामध्ये जाहीर केलेला होता. आणि जेवढा पैसा या खाजगी कंपन्या ओततील त्याची वसुली विद्यार्थ्यांच्या प्रवेशाच्या किंवा ट्युशन फीसच्या माध्यमातून ते घेणार आहेत. आरक्षण संपलं, शिक्षण क्षेत्रातून आरक्षण संपलं, 85 संवर्गातील आरक्षण संपले. आता याच्या विरोधात सगळ्या बहुजन समाजाने महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावानं आरोडी ठोकत जनआंदोलन उभं करणं हाच एकमेव मार्ग आहे.